तर अशा प्रकारे गोवानात बनवून दिल्या ना आणि ह्या आयता टाटावर बसलेला. मग आज तू रोज बाबलो टेस्ट करता, आज तू टेस्ट कर. भारी जबरदस्त. अशा प्रकारे भारग्याची भाजी काय, भारंग्याची भाजी, पिठी आणि भात जबरदस्त झालेला. एक नंबर काम. हा. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी विनय घाडीगावकर आपले सकाळी स्वागत करतो. तर आता सकाळचे 7 वाजता आहेत आणि बघा काकी काय दूध घेऊन झाली आहे. होय, हां. तर आता सकाळचे 7 वाजता आहेत आणि मी आपल्या रोजच्या सवयीप्रमाणे सकाळचा फेरफटका मारायला निघालो आहे. तसा तर रोजच निघतो, पण रोज कॅमेऱ्यात तेवढं दाखवत नाही कारण की तुम्ही बोर व्हाल. मी बोर झालो नाही अजून आणि आता इतक्यांदा गावी येतो रोज, पण प्रत्येक दिवशी सकाळी उठून फिरायचं हा आता छंद लागलेला आहे. त्याशिवाय करमत नाही, दिवस जात नाही व्यवस्थित. तर सकाळीच उठून असा फेरफटका का मारतो याची 2 कारणं आहेत. तसं तर एकतर सकाळचं वातावरण, आता कॅमेरा थांबा, सूर्य थोडा वर आला आहे त्यामुळे दिसेल व्यवस्थित. तो बघा सूर्य थोडासा वर आला आहे आणि ती सूर्यकिरण अशी पडत आहेत ती एकदम मस्तच वाटतात. हां, तर सकाळीच उठून फिरण्याचं कारण म्हणजे एक तर वातावरण, कारण हे वातावरण आपल्याला मुंबईत नाही मिळणार. आमच्या वसईत थोडंफार आहे, पण मुंबईच्या शहरी भागात तेवढं नाही मिळत. तर सकाळीच उठून वातावरण बघाल तर एकतर सूर्य हळूहळू वर येत असतो, त्यामुळे आधी खूप शांतता असते आणि मग तो सूर्यप्रकाश यायला सुरुवात होते, त्यामुळे एकदम प्रसन्न वाटतं. आता पण मी बघतो आहे, तुम्हाला दाखवतो. पहिलं कॅमेरा झूम होऊ शकत नाही, त्यामुळे दिसत नाही तेवढं. सूर्यप्रकाश बघा कसा पसरला आहे तो. तर हे एक कारण की सकाळचं वातावरण मन मोहून जातं सकाळच्या वातावरणात. आणि दुसरं कारण फोटो काढायचं, कारण ह्या वातावरणात जे फोटो निघतात सकाळी ते नंतर पॉसिबल नसतं तेवढं. आणि जेव्हा रोज येतो मी आणि प्रत्येक दिवशी मला ती जागा काहीतरी वेगळी दिसते, त्यामुळे प्रत्येक माझ्या इंस्टाग्राम पोस्टवर तुम्ही बघाल तर प्रत्येक वेळेला मी गावी येतो तर त्या जागेचा फोटो मी प्रत्येक वेळेला टाकतो. असे ठराविक जागा ठरलेल्या आहेत माझ्या की हे फोटो मी काढतो. तर ते इंस्टाग्रामवर ज्यांनी फॉलो केलं असेल त्यांना माहिती असेल. जर अजूनही तुम्ही इंस्टाग्रामवर फॉलो केलं नसेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये प्रत्येक व्हिडिओत लिंक देतो माझ्या इंस्टाग्राम अकाउंटची, आणि आता खाली नाव पण डिस्प्ले होत असेल तर एकदा नक्की जाऊन व्हिजिट करा आणि तिकडचे फोटो बघा. सर्व फोटो फोनने आणि ड्रोन कॅमेराने घेतलेले आहेत. DSLR बाळगू तेवढा गोपा नाही. फोन आपलं खिशात घातलो की चाललं. आणि आज रात्री झोपेचं जरा खोबरं झालं, कारण की झुरळांना ताल आलेला होता. म्हणजे झुरळं सगळी आज बाहेर पडलेली, काय कळत नव्हतं काय झालं ते, त्यामुळे सगळी झोप खराब केली. मग बाबू उठलो आणि त्याची काय ती निर्गत लावल्यान ते काही जमत नव्हती. मी आपलं बॅटरी घेऊन दाखवित होते काय ह्या बघ, आणि ती निर्गत लावल्यावर मग आमका काही ती झोप लागली आणि आता फिरतो आहे. बाबू अजून पण झोपलाच आहे, कारण की तो दिवसभर काम करतो खूप. काकांच्या भाषेत पोटी फुटता. तो आता झोपलेलो आहे. तो आता कधी उठतात तेव्हा बघू, मग पुढचा घेता दाखवू. आणि ह्या बघण्यात किती तुमचं इंटरेस्ट आहे माका माहितीचा. तुमचं इंटरेस्ट आहे तो गजालींमध्ये आहे, पण आता रोज ते गजाली दाखवून बाकीचे काही प्रेक्षक ते कंटाळतात, म्हणून काहीतरी दाखवूचा लागतं. म्हणजे आमका पण याद दाखवता, पण तुमका रोज गजाली वय असतात म्हणून आमका गजाली पण आणूचे लागतात. तर आता पुढे काय जास्त दाखवत नाही मी. जर जमलं तर 4-5 फोटो आता मी दाखवेन या वातावरणात काढलेले, आणि बाकीचे फोटो बघायचे असतील तर आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर जा. आणि आजचा दिवस बघूया पुढे कसा जातो आहे, ते काय मजा येते ते ती मला दिसेलच.
आता नाश्ता वगैरे करून झाला आहे आमचा आणि ऊन बघा मस्त पडलं आहे, त्यामुळे प्लॅनमध्ये थोडा चेंज केला आहे. हा प्लॅन ठरलेला नव्हता. गेल्यावेळी दाबोळ्यात आपण जे क्रिसमस ट्री घेतलेले ते लावायचे होते कधीपासून, पण गेले कित्येक दिवस पाऊस जोरदार चालू होता आणि आज बऱ्याच दिवसांनी ऊन पडलं म्हटल्यावर आम्ही आता दाबोळ्यात जायचा प्लॅन केला आहे आणि आता त्या क्रिसमस ट्री आहेत ते लावून घ्यायचे आहेत, म्हणजे मी मुंबईला जायला मोकळा. आता उद्याचा एकच दिवस उरला आहे आणि परवा मुंबईला आपण रिटर्न जाणार. त्यानंतर कधी गणपतीत येऊ तेव्हा. गणपतीचं येण्याचा आधी फिक्स झालं आहे नशीब, कारण की तिकीट माझी कन्फर्म झाली आहे. तिकीटचाच जरा गोंधळ होता. तर यंदा गणपतीत येणार आणि आपली दरवर्षीप्रमाणे मजा करणार. तसा पण येणारच होतो, पण तिकीट कन्फर्म झाली नसती तर मग गाडी काढावी लागली असती एकट्यासाठी. पण आता तिकीटचा बंदोबस्त झाला आहे, तर गणपतीत येणं फिक्स आहे. हे काय कितीची शाळा? 10ची. हां, ही जोडी भारी आहे सगळ्यात. हे ते दिवशी नव्हताच ती भाजी रान भाजी. रावया एवढे फास्ट बाबाईच्या वाड्यात बेकार पर्यंत. आकाश तर काय भारी दिसतं. तर आता दाबोळ्यात जाता जाता इकडे आलो आहे नारिंगरथ खाली. बाबूने जिथून मिरी प्रकल्प ज्यांच्याकडून चालू केलेला त्यांच्याकडे आलो आहे. बाबूचं काहीतरी काम आहे त्यांच्याकडे. अरे, आणि इथे घर वगैरे बघा कसं आहे ते जुन्यातलं. कधीच आहे ते. एकोणीसशे पन्नास सालचं आहे बांधकाम आहे. म्हणजे आता 75 वर्ष पूर्ण होतील याला. आणि ही छोटीशी नर्सरी आहे त्यांची. यात बहुतेक काळी मिरीची झाडं असतील. निगडुंगाची झाडं जरा जास्त आहेत. हां, ही इथे काळी मिरीची झाडं आहेत. कायची ही आहे ड्रॅगन फ्रूट आहे. मग निवडुंगच आहे ना, त्या एक प्रकारचा निवडुंगाचाच प्रकार तो पण. हां, आता ही ड्रॅगन फ्रूट आहेत बाबूने आता सांगितलं. घर तर मला खूपच भारी आवडलं आहे. तर आम्ही थोडेसे लेट झालो आणि बाबूला ज्यांना भेटायचं होतं, म्हणजे या प्रकल्पाचे जे मालक आहेत ते निघाले इथून. तर नारिंगरे कॅन्टीन जवळच हा प्रकल्प आहे. तर ज्यांना कोणाला माहिती घ्यायची असेल त्यांनी इथे येऊ शकतात. म्हणजे काळी मिरीविषयी त्यांना माहिती मिळू शकते. बाबूने यांच्याकडूनच प्रकल्प चालू केला आहे आणि आता 1 वर्ष अजून झालं नाही आहे, होईल दिवाळीच्या नंतर, म्हणजे जानेवारी वगैरेमध्ये 1 वर्ष होईल. बाकी हे घर सगळ्यात मला जास्त आवडलं. बांधकामच खूप बाहेर मस्त केलेलं आहे. आणि आता निघतो आम्ही पुढच्या प्रवासाला. आपलं मेन दाबोळ्यात काम आहे तिथे. चला. दाबोळ्यात झाडं लावचे, ती झाडं लावची. चला बसतास. चला हो, झाडं लावचे, 4 झाडं लावचे पटाक्कन येऊचा. हां मग या. चला. चला, आता वाटेत नाना भेटलेले आहेत, त्यामुळे काम आमचा लवकर होणार. 2 मिनिटाचा का 2 मिनिटात 4 झाडं लावचे म्हणजे किती मिनिटं हो? 10 मिनिटं. पाऊस बघ आहे तो. तर अशा प्रकारे पावसाने आमचं स्वागत केलं आहे. नारिंगातून निघताना बघितलं असेल केवढं ऊन होतं.
पाऊस हा जाणारातला पण नाही आहे, खूपच पाऊस आहे. आजचा प्लॅन आमचा बहुतेक फ्लॉपच होणार आहे. आम्ही मस्तपैकी नानांना आणलेलं होतं काम 10 मिनिटात करण्यासाठी. तुम्ही कोण नाही भेटला. आम्ही तुझ्या मागे असे लपलेलो होतो. डोक्या लागतं बाबा. खावा तुम्ही, पान खावा पटापट. मग आता काय घराकडे घराकडे जाऊया की आता काय लावूया दोन काय हां ह्याच बघा चिकचिक्यात लावूया तुझं समाधान होऊन दे. काय त्या का होईल. तर मित्रांनो आता पाऊस ओसरला आहे बऱ्यापैकी आणि आम्ही घरी पोचलो आहे. म्हणजे वाटलं नव्हतं पाऊस जाईल असा. पाऊस बराच भरलेला होता. आमचा प्लॅन बहुतेक कॅन्सलच होणार होता आणि नशिबाने पाऊस ओसरला आणि आता आलो आहे आम्ही घरी आणि काम पण चालू झालं आहे. आता ती आपण लास्ट टाईम घेतलेली क्रिसमस ट्रीज, तर ती आता इथे 5 लावणार आहेत बहुतेक. आणि नाना आणि बाबू खड्डे खाण्याला घेत आहेत. तर जे नवीन सबस्क्रायबर होते त्यांना माहिती नव्हतं घर, म्हणून घर दाखवतो आहे, बाहेरूनच दाखवतो. अजून काम बऱ्यापैकी अपूर्णच आहे, पूर्ण व्हायचं आहे हळूहळू. तर हे घर आमचं दाबोळ्यात आहे आणि समोर माड वगैरे लावलेले होते आणि आता क्रिसमस ट्रीज लावायचे आहेत. जरा प्लॅनिंगमध्ये चेंज केलं आहे. नाना आल्याबरोबर आम्ही जरा वेगळा प्लॅन करतो आहे, तो आता तुम्हाला दिसेल. जास्त आता काय दाखवत नाही इथे, झाडं लावण्याशिवाय दुसरं काहीच नाही आहे. घरी गेल्यावर बघूया. हां, आणि जाताना आम्ही जर पाऊस नसेल तर जवळच इथे गणपती मंदिर आहे, तुम्हाला बरेच दिवसापासून दाखवायचं होतं. याआधी पण तसं खूप आधी सुरुवातीला चॅनल चालू केलं तेव्हा एक व्हिडिओ टाकलेला होता, पण त्यात जास्त काही दाखवलं नव्हतं. तर आता जाताना दाखवू तुम्हाला. तर अशा प्रकारे आपली ही 5 झाडं लावून झाली आहेत. 1 झाड राहिलं आहे, ते आता नंतर बघूया. नाना इल्यामुळे जरा पटापट झाली कामं. तासभर पण नाही, किती झाले? हां साधारण तासभर झाला आहे आणि आता निघालो आहे. वाटेत आता आपल्याला पोखरबावचं गणपती मंदिर दिसेल, तर तिकडे जाऊया. बाजूलाच आहे ते. तर हे आपलं गणपती मंदिर दाभोळ्यातलं पोखरबाव खूप प्रसिद्ध आहे आणि याच्या बाजूलाच हा रस्ता आहे. या रस्त्यातून जाणारे बरेच जण इथे पहिले थांबतात आणि दर्शन घेऊन मग पुढे जातात. आपल्या दाभोळे गावातलंच आहे आणि आवाज येतो आहे की नाही माहीत नाही कॅमेऱ्यामध्ये. आणि हा खालून हा व्हाळ वाहत असतो. आता इथून दिसत नाही व्यवस्थित, हे बघा पाणी आहे. आता खाली मंदिरात गेल्यावर दिसेल आपल्याला. तर असं हे गणपती मंदिर आहे आणि खाली आहे शंकराचं मंदिर. तिथे आता जाऊया आपण. चला. हे मंदिरात खाली जाण्यासाठी ही अशी वाट आहे. हे बघा, मग अशी जसं सांगितल्याप्रमाणे इथून हे पाणी वाहत असतं. पाऊस जर असता तर हे पाणी खूप जोरात इथून वाहत असतं आणि इथे खाली मासे पण आहेत. मे महिन्यापर्यंत हे पाणी असंच असतं आणि मासे पण दिसत असतात त्याच्यात. मासे बघा किती आहेत ते. गेल्या वर्षी पावसाळा आलेलं होतं, पाणी पूर्ण मंदिराच्या कडेने असं वाहत होतं. आता बाबू उभा आहे तिथपर्यंत पाणी आलेलं होतं, वरतीच होतं पाणी. पण यावेळी जरा पाऊस आता कमी आहे म्हणून
अरे शंकर, आणि इथे एक शंकराची मूर्ती होती. आधीचे जर व्हिडिओ कोणी अपलोड केलेले असतील किंवा आम्ही पण आधी एकदा केला आहे, तर त्यात तुम्हाला इथे शंकराची मूर्ती दिसेल, पण आता नाही आहे ती. तर असं हे आपलं दाभोळ्यातलं कोकरबाव गणेश मंदिर आणि हे खाली शंकराचं मंदिर आहे. इथे त्याचं इतिहास पण आहे मंदिराचा. तर हे होतं आपलं गणेश मंदिर दाभोळ्यातलं पोखरबावचं. आता आपण घरी जाऊया, कारण घरी पूनम वाट बघते. भाऊजी आज काहीतरी रेसिपी दाखवणार आहे. तयारी सगळी झालेली आहे. 3-4 फोन येऊन गेले तिचे, आणि भूक पण लागली आहे. सकाळी काय तसं काही खाऊन आलो नव्हतो. चहा बिस्किट वगैरे, भाकरी वगैरे व्हायची होती. आता घरी जाऊया आणि पुढच्या आपल्या कामाला लागूया. आज जर असंच ऊन राहिलं तर भुईमुग लावतो हो आज. बघूया, पाऊस गेलो तर. पाऊस जर गेला, आता आहे मळब वगैरे, ऊन पडलं तर भुईमुग लावणार, नाहीतर मग पुढे. चला. तर अशा रीतीने गडबडीत जरा पोचलो आहे पूनमकडे, कारण की खूप लेट झाला आहे. 12 वाजले आणि पूनम वाट बघते. बघा फोन यायला सुरुवात झाली. झाली हो तयारी? हां चालू हा. पुणगे काय हा? काय नाही मका सांगितलं कोणी. मिरचीचं कोणी सांगितलं ना मका. हे हय ह्या साईडून गेले, मका वाटेत दिसलेले सगळे. तर नमस्कार मित्रांनो. तर आज आमच्याकडे सबस्क्रायबर आले भेटू आमका, आणि आता आम्ही पूनमताईच्या घरी आहोत सगळेजण. मुंबईवरून आले. नमस्कार. नमस्कार. खूप बरं वाटलं तुम्हाला भेटून. तुम्हाला पण भेटून आमका खूप बरा वाटला. आणि तुमचे ब्लॉग्स आम्ही अगदी बघतो, आवडीने बघतो. थँक्यू. आमच्या मित्रमंडळींना पण आम्ही सांगतो की कलर्स ऑफ कोकण सबस्क्राईब करा म्हणून. थँक्यू. मालवणी रायता. आणि आता ती रेसिपी चालू आहे. नाव त्याला अगदी अप्रोप्रिएट आहे, आणि कोकणाचा निसर्ग त्याची लाईव्ह तुम्ही या चॅनल थ्रू बघू शकता. सगळ्यांनी गाव आवडलं तुम्हाला ना? पण छान. आणि लोकांनी यावं आणि हे गाव बघावं अशी आमचा स्वानुभवाने सांगतोय. अगदी खरोखर सुंदरच गाव आहे, अतिशय नैसर्गिक टुमदार. वर खाली चढायला उतरायला पूर्ण व्यायाम होतो. मस्तच आहे खरोखर. आता तुम्ही म्हणजे येऊ शकता तुम्ही आमच्याकडे. आता सगळं म्हणजे व्यवस्था हो झाली. नक्की. तुम्हाला भेटून अतिशय आनंद झाला. थँक्यू. आणि आमचा पण तुमका भेटून खूप आनंद झाला. अशीच प्रगती हो, ईश्वराचरणी प्रार्थना. तर रेसिपीचं शूट चालू होतं भाऊजींचं, आणि मध्येच आमचे सबस्क्रायबर आले. हां चला बाय बाय, थँक्यू. मध्येच आम्हाला सबस्क्रायबर आले भेटायला, त्यामुळे थोडं थांबावं लागलं. तर आता परत आपलं शूट चालू करूया.
कारण की भाऊजींची रेसिपी माझ्यासोबत थांबली आहे आणि ही रेसिपी आपल्याला आपल्या मालवणी रायता या चॅनलवर तुम्ही बघितली पण असेल एवढ्यात किंवा आणि राहिली असेल बघायची तर जाऊन बघा, चेक करा. भाऊजींनी बनवली आहे. तर अशा प्रकारे गोवानात बनवून दिल्या ना आणि ह्या आयता टाटावर बसलेला. मग आज तू रोज बाबलो टेस्ट करता, आज तू टेस्ट कर. भारी जबरदस्त. अशा प्रकारे भारग्याची भाजी काय, भारंग्याची भाजी, पेटी आणि भात जबरदस्त झालेला. एक भारी. नंबर काम. हा कॅमेऱ्यात सांग. हा जेव केव्हा मी जेवतोय. हम्म. भारंग्याची भाजी भारी झालेली आहे, तुम्ही करा आणि आमका सांगा. आणि तुम्ही वेगळी करीत असला तरी आमका सांगा, म्हणजे मी तशी करीन आणि तुमका घाली म्हणजे मी खाय. कळला? आमका घालशील असा. तुकाच सांगतोय तेंका नाही सांगितलं. तर जेव केव्हा माका भूक लागलेली बाबा, 1 वाजान गेलेलो मी जेवतोय आधी. बाकीचा मारा दे. चला बाय बाय. बाय बाय.